Hi guys, all of you must be missing their favorite cuisine or dishes due to lockdown, isn't it? Yes, I guess so. So, here we are introducing a new concept called Chefologix at home. In this, we will come to your home and cook your favorite delicacies. Great. So your kitchen, Our skills, your menu, our recipes, your ingredients, our cooking methods, and the most important secret ingredients is love for cooking. मेनली कसं आहे की आपल्याला चेंज तर लागतो आणि आता या कोविड-19 सिच्युएशनमध्ये वी कॅनॉट गो टू एनी हॉटेल ऑर एनीवेअर. ॲट द सेम टाईम विकतचं कुठनं मागवायचं म्हटलं तरी थोडंसं सायकोलॉजिकली एक टेन्शन असतं की कसं असेल काय असेल. अँड दिस वॉज अ व्हेरी इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट की तुम्ही घरी येता आमच्यासमोर सगळं करता फॉलोइंग ऑल द सेफ्टी प्रिकॉशन्स और हायजीन प्रिकॉशन्स. तुम्ही सॅनिटायझेशन केलं, हात धुतले, म्हणजे हे आम्ही न सांगता केलं तुम्ही ऑब्व्हियसली. वी व्हेरी इम्प्रेस्ड. आणि आणखीन एक मला फीडबॅक असा द्यायचा आहे की अपार्ट फ्रॉम क्वांटिटी, क्वालिटी, हायजीन ह्याच्या पलीकडे जाऊन एक फीडबॅक द्यायचा आहे की इट वॉज अ काइंड ऑफ इन्फोटेनमेंट. इन्फोटेनमेंट अशासाठी की आम्हाला इन्फॉर्मेशन बरीच मिळाली. म्हणजे आम्हाला खायला आवडतं पण कुकिंगबद्दलची इन्फॉर्मेशन बरीच मिळाली. आणि एंटरटेनमेंट म्हणजे आपण हे असं सगळं एक फॅमिली असल्यासारखं ते करत होतो. आमचा काही डायरेक्ट सहभाग नव्हता पण व्हेरेवर वी वर इन्व्हॉल्ड वी वर एन्जॉईंग द प्रोसेस. आणि विल शुअरली रिकमेंड यू ऑल फॉर दिस. Yes, thank you so much.